नमस्कार. श्री स्वामी समर्थ. रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तर सगळ्यांना सर्वात अगोदर नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. स्वामी कृपेने तुमच्या मनातल्या ज्या छान अशा इच्छा आहेत त्या सगळ्या स्वामी कृपेने पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते. तर बघा, आज आहे 1 जानेवारी म्हणजे वर्षाची सुरुवात आणि मी चालले जुईनगरच्या स्वामींच्या मठामध्ये. तर हा आहे पाम बीच रोड, नवी मुंबईतला खूप छान असा रस्ता आहे बघा. अजिबात गर्दी वगैरे काही नाही. तर आम्हाला पटकन जाऊन यायचं होतं. मला असं वाटलं की गर्दी असेल पुढे, कारण की आल्यानंतर माझ्या मुलीचा क्लास पण होता 6चा, त्याच्यामुळे मला वापस यायचं होतं लगेच. तर बघा, आम्ही आता चाललो आहे स्वामी दर्शनासाठी. तर हा जुईनगरमध्ये सेक्टर 25 इथे आहे हा मठ. तसे नवी मुंबईत आहेत 1-2 अजून, ऐकण्यामध्ये आहे माझ्या, पण मी अजूनही गेलेली नाही आहे. इथंसुद्धा आम्ही पहिल्यांदाच म्हणजे आज चाललो आहे पहिल्यांदाच. तसं कामोट्यालासुद्धा आहे आणि ऐरोलीला पण आहे स्वामी मठ, तिकडं पण मला जायचं आहे. तर बघा, आता आम्ही इथून चाललेलो आहे आणि इकडून पटकन पोचू आम्ही, कारण की हायवेने जर गेलो तर कसं होईल, तिथं ना वेळ लागेल पोचायला सिग्नलने वगैरे. तर बघा, जाताना इथं आम्हाला नर्सरी जी झाडांची दुकानं असतात ते भेटले. किती छान बघा, छोटी छोटी कुंड्या आहेत, खूप छान असे मस्त फुलांची झाडं आहेत. तर हा बघा सरळ रस्ता गेला आहे ना, तर हा डी वाय पाटील हॉस्पिटल किंवा डी वाय पाटील स्टेडियम आहे, तो गेला आहे. तर इथून असं लेफ्टला वळायचं बघा. हा इथं बघा पुतळा आहे, लँडमार्क. तुम्हाला जर यायचं असेल कधी तर तुमच्या लक्षात राहील. ह्या रस्त्यानं पाम बीचच्या जर तुम्ही आलात तर तुमच्या ह्या लक्षात राहण्यासाठी तुम्हाला मी सांगते. नाही तर तुम्ही इथून बघा राईट आहे, रिक्षावाल्यांना जरी तुम्ही सांगितलं तरी ते सुद्धा आणून सोडतील. तर इथून परत लेफ्ट साईडला आपल्याला जायचं आहे. तुम्ही स्टेशनला जर आला जुईनगरच्या, तिथूनसुद्धा तुम्हाला रिक्षावाले काय 25-30 रुपये घेतील, पण आणून सोडतील तिथपर्यंत. तर बघा, इथून आता आपल्याला पुन्हा एक लेफ्ट येणार आहे बघा, हा येणारा हा लेफ्ट. आम्हीसुद्धा पहिल्यांदा आल्यामुळं आम्हालासुद्धा एवढं परफेक्ट माहिती नव्हतं, पण एकदा सांगितलं होतं आम्हाला, त्याच्याच अंदाजाने आम्ही पण इथं आलो बघा. तर इथं बघा, इथं जवळच असा मठ आहे, तुम्हाला समोर दिसेलच. हा बघा, एकदम मस्त साधा एकदम मठ आहे, छोटासा. तसं छोटासा म्हणता येणार नाही, कारण स्वामींचा कुठलाच मठ छोटा नसतो, छोटे तर आपणच असतो. तर बघा, इथं आम्ही उतरल्यानंतर तर दर्शनासाठी आतमध्ये मी आता चालले आहे. मला असं वाटलं होतं की गर्दी असेल, कारण की वर्षाची सुरुवातच आहे, म्हणून असं वाटलेलं की तीर्थ ठिकाणी कशी आज लोक दर्शनासाठी येतात जातात, पण गर्दी अजिबात नव्हते, मोजकीच अशी लोक होती. कदाचित सकाळी येऊन लोक गेले असतील दर्शनाला, स्वामींचं दर्शन वगैरे घेऊन. तर इथं बघू शकता, हे असं स्वामींचा मठ आहे बघा. अगदी थोडीशीच लोक आहेत, ज्यांनी पण आपलं दर्शन घेतलं ते असे बसून, म्हणजे कोण जपमाळ वगैरे करतं आहे, कोण असं नामस्मरण करतं आहे स्वामींचं. तर इथं बघा, हा असं आहे स्वामींचा मठ. मी सुद्धा पहिल्यांदा आलेले आहे आणि खूप छान वाटलं, कारण की नवीन वर्षाची सुरुवातच स्वामींच्या आशीर्वादाने झाल्यानंतर एकदम असं प्रसन्न वाटतं. अगदी मला असं वाटतं की वर्षच पूर्ण असं प्रसन्न जावं स्वामींच्या आशीर्वादाने. खूप छान वाटते बघा. जी पण आता ही लोक आलेले आहेत ते स्वामी मठामध्ये, आता दर्शन घेऊन आता बाहेर बसतात तिथं जाऊन. इथं बघा, मी स्वामींना मुजरा केला आहे. जो मुजरा करतात ना, जे आपण नित्यसेवेमध्ये जे पाठ वगैरे नित्यसेवेचे पुस्तक वाचतो त्याच्यानंतर आपण स्वामी मुजरा करतो, तसं मी मुजरा केलेला आहे बघा. आता तुम्हाला दाखवते स्वामी असं एकदम जवळून. बघा, किती छान अशी स्वामींची मूर्ती आहे ही. खूप प्रसन्न वाटलं मला इथं आल्यानंतर, कारण सुरुवातीला आम्हाला असं वाटलं होतं की कुठं आहे आणि आपल्याला पटकन भेटेल का, कारण वापस पण लवकर यायचं होतं मला मागं. तर बघा, इथं क्लोज मी तुम्हाला दाखवते. खूप छान वाटत होतं आल्यानंतर. अगदी असं वाटत होतं की थोडा वेळ अजून बसावं, पण हिला जायचं होतं क्लासला, रोशनीला, त्याच्यामुळं आम्हाला यावं लागलं लगेच. तर इथं बघा, हे स्वामींचे फोटो आहेत, किती छान आहेत बघा फोटो. इथं असे खाली सुविचार लिहिलेले आहेत. तर हे
31 फोटो आहेत बघा. खूप छान छान असे बघा खाली सुविचार लिहिलेले आहेत आणि खूप छान असे वेगवेगळ्या अवतारामध्ये म्हणजे रूपांमध्ये असं स्वामींचे फोटो आहेत बघा. खूप छान वाटत होतं, अगदी प्रसन्न वाटत होतं तिथं बसल्यानंतर. खूप टाईम बसं वाटत होतं की इथून हलू नये. मस्त एकदम छान वाटत होतं इथं बसल्यानंतर. तर हे बघा असे स्वामींचे 31 असे फोटो आहेत बघा. वेगवेगळ्या असं अवतार किंवा असं वेगवेगळ्या ह्याच्यात आहेत बघा. तुम्हाला मी दाखवते. हे असे 31 फोटो आहेत बघा इथं. इथे जास्त म्हणजे अशी गर्दी वगैरे काय नसते. गुरुवारी असते गर्दी. मी तिथं विचारले एका ताईंना, तर गुरुवारी असते आणि सकाळ संध्याकाळची आरती असते. महाप्रसाद पण असतो गुरुवारचा, असं त्यांनी सांगितलं. आणि आम्ही पहिल्यांदाच आल्यामुळं आम्हाला काय एवढं माहिती नव्हतं इथलंच. इथंच असूनसुद्धा आपल्याला स्वामींचा मठ हा माहिती नाही आहे. तर तुम्हाला एकदा मी ऐरोलीचा पण मठ तिकडे गेली ना, तर तिथंसुद्धा तोही मी तुम्हाला दाखवेन. आणि इथं कामोट्यालासुद्धा आहे एक छोटासा मठ, तोसुद्धा मी तुम्हाला दाखवेन. एक ब्लॉग बनवेन, तोसुद्धा तुमच्याशी शेअर करेन. बघा किती छान वाटत होतं, मस्त एकदम. अगदी असं मन ना प्रसन्न वाटत होतं की म्हणतात ना देवाच्या कुठल्याही तीर्थ ठिकाणी गेल्यानंतर ना पाठची पूर्ण काळजी सोडून घराची असं मस्त देवात लीन व्हावं. तर तुम्हीसुद्धा या इथे स्वामींच्या ह्या मठामध्ये दर्शन घ्या. म्हणजे खूप छान वाटतं, एकदम प्रसन्न. बघा किती छान वाटतं इथं, मस्त एकदम. तर इथं बघा गाई बैलाची ना एक जोड आहे. इथं बघा गाईचंसुद्धा दर्शन झालं आमचं मस्त असं. स्वामींच्या मठाच्या भोवती एक प्रदक्षिणा पण आमची झाली. तर हे ज्यांना पण कुणाला यायचं असेल ना, तर जुईनगर सेक्टर 25 इथं तुम्ही येऊ शकता. तर हा बघा तिरंगा सोसायटीचं हे लँडमार्क आहे, त्याच्या ऑपोजिटच हे स्वामींचा आश्रम आहे, तुम्ही बघू शकता. तर ही मी पावलं आणलेत बघा तिथून स्वामींच्या पादुका. जर ज्यांना कुणाला माझा हा चॅनल किंवा हा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.